जय शिवराय भावांनो, स्वागत आहे तुमचं आपलं यूट्यूब चॅनल सेन स्टेटस एडिटिंगला। मित्रांनो, तुम्ही आपल्या आजच्या व्हिडिओ थंबनेल आणि टायटल बघून समजून घेतलेलं असेल की आजचा व्हिडिओ आपण कशावरती बनवलेला आहे। तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तुम्ही इंस्टाग्राम फॉलोअर किंवा सबस्क्रायबर काउंटिंग या टॉपिकवरती आपण आजचा व्हिडिओ बनवलेला आहे। तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या स्वतःच्या चॅनलचं किंवा इतर कोणाला कॉंग्रॅच्युलेशन म्हणून असं व्हिडिओ बनवायचा असेल तर तुम्ही आजचा व्हिडिओ पूर्ण बघा। आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकदम इझिली एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे की असा व्हिडिओ तुम्ही कसा बनवू शकता। तर डेमो जो आहे तुम्ही तुम्हाला समोर दाखवणारच आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा। आणि मित्रांनो, अजूनपर्यंत व्हिडिओ लाईक केला असेल लाईक करून टाका आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून टाका। आणि मित्रांनो, व्हिडिओला एक छानशी कमेंट करा। आणि मित्रांनो, आजची व्हिडिओ जे काही मटेरियल यूज केलं त्या मटेरियलची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे। मटेरियलला कोणताही पासवर्ड नाही, याच गोष्टीवर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करून टाका। आणि मित्रांनो, अजूनपर्यंत इंस्टाग्रामवरती फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामवरती फॉलो करून टाका। टेलिग्राम चॅनल जॉईन झाले असेल तर टेलिग्राम चॅनल जॉईन होऊन टाका। सर्वांचे लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे। मित्रांनो, व्हिडिओ बनवण्यासाठी काही प्रॉब्लेम आला तर मला इंस्टाग्रामवरती मेसेज करा किंवा व्हॉट्सअप ग्रुप जॉईन व्हा। व्हॉट्सअप ग्रुपची लिंक सुद्धा तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे। चला तर मित्रांनो, आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया। तोपर्यंत तुम्ही अजूनपर्यंत व्हिडिओ लाईक केला असेल लाईक करून टाका। टाइमपास म्हणून चालू केलं होतं, आज तीच माझी ओळख बनली। कोणाच्या हाताला धरून नाही, स्वतःच्या हिमतीवर यशाची पायरी चढली। ओके, तर मित्रांनो, तुम्ही अलाइट मोशन ओपन करून घ्यायचं आहे। अलाइट मोशन ओपन केल्यानंतर तुम्हाला इथे प्रोजेक्ट दिसेल। त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला प्लसच्या बाजूला प्रोजेक्ट दिसत आहे, तिच्यावरती टच करायचं आहे। आणि मित्रांनो, तुम्हाला आपली जी बिटमार्कची लिंक ओपन करून घेतलेली असेल इम्पोर्ट, ती तुम्हाला इथे एक नंबर दिसेल, बिटमार्क बाय सेन स्टेटस एडिटिंग, तिच्यावरती टॅप करायचं आहे। आणि मित्रांनो, सर्व तुम्हाला इथे रेडी करून दिलेले आहे। हा जर व्हिडिओ तुम्हाला तसा बनवायचं म्हटलं 2 ते 2.5 तास लागतात, तर मी सर्व प्रोजेक्ट तुम्हाला इथे रेडी करून दिलेला आहे। तर मित्रांनो, तुम्हाला ज्या चॅनलचं बनवायचं त्या चॅनलचं तुम्ही बनवू शकता। मी सध्या SP क्रिएशन या चॅनलचं बनवत आहे। त्यासाठी मित्रांनो, तुम्हाला हा जो मी खाली स्क्रीनशॉट दिलेला आहे आपल्या चॅनलचा आहे, की त्यात आपल्याला तो चॅनलचा स्क्रीनशॉट ॲड करायचा आहे। तुम्हाला जो इमेज घ्यायचा असेल त्या इमेजवर तुम्हाला व्हिडिओ बनवायचा असेल तो इमेज तुम्ही इथं ॲड करायचा आहे। तर ॲड कसं करायचं आहे मित्रांनो, या स्क्रीनशॉटवरती टच करायचं आहे। इथे तुम्हाला कलर अँड फिल दिसेल, तिच्यावरती टच करायचं आहे। आणि मित्रांनो, इथे जे खाली तुम्हाला दिसत आहे टेक्स्ट IMG 2021 या टेक्स्टवरती तुम्हाला टच करायचं आहे। त्या टेक्स्टवरती टच केल्यानंतर मित्रांनो, तुमचा जो स्क्रीनशॉट असेल जिथे असेल तिथनं तुम्हाला तो ॲड करून घ्यायचा आहे। या प्रकारे इथनं ॲड केल्यानंतर मित्रांनो, याला प्लसवरती टच करून इथनं ॲड करून घ्यायचं आहे आणि तो बरोबर पूर्ण व्हिडिओवरती ॲड होऊन जाईल पूर्ण स्क्रीनवरती। आणि त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, इथे तुम्हाला दिसेल इथे SP क्रिएशन मी लिहिलेलं आहे, ते SP क्रिएशनच्या लेअरवरती टच करायचं। या लेअरवरती टच करून इथनं एडिट टेक्स्टवरती टच करायचं इथे। आणि त्यानंतर मित्रांनो, इथनं तुम्हाला जे चॅनलचं नाव लिहायचं आहे ते इथनं हे चॅनलचं नाव कट करून टाकायचं आणि ते लिहून घ्यायचं आहे। तर मी परत SP क्रिएशन लिहून घेतो। ओके, त्यानंतर मित्रांनो, इथे दिसेल तुम्हाला मी वरती जो फॉन्ट दिलेला आहे इथे हा दिलेला आहे, तर इथनं तुम्ही कोणताही फॉन्ट देऊ शकता आणि बाकी तुम्हाला काही चेंजेस करायचे नाही। त्यानंतर ओकेवरती टच करायचं आहे। त्यानंतर मित्रांनो, मी SP क्रिएशन लिहून घेतलेलं इथे दिसेल तुम्हाला 3 लाख। तर मित्रांनो, तुमचे जितके सबस्क्रायबर असेल किंवा फॉलोअर्स असेल तर त्या 3 लाखच्या लेअरवरती टच करून एडिट टेक्स्टवरती टच करायचं आहे आणि इथनं हे कमी करून घ्यायचं आणि तुम्हाला जितके टाकायचे असेल तर टाकून घ्यायचं। तर मी हेच राहू देत आहे सध्या। आणि त्यानंतर मित्रांनो, परत वरती एक 3 लाख दिसेल तुम्हाला, तर याच्यावरती सुद्धा तुमचे जितके असेल तितके टाकून घ्यायचे। तर मी 3 लाख जे आहे तेच राहू देत आहे आणि त्यानंतर ओकेवरती टच करून घेतो। तर मित्रांनो, हे केल्यानंतर तुम्हाला समोर यायचं आहे आणि समोर आल्यानंतर तुम्हाला इथे या प्रकारे दिसेल, इथे दिसेल मित्रांनो तुम्हाला ग्रुप 1, तर ग्रुप 1वरती टच करायचं आहे, लेअरवरती एडिट ग्रुपवरती टच करायचं आहे। आणि त्यानंतर मित्रांनो, इथे या प्रकारे यायचं आहे। इथे दिसेल तुम्हाला 3 लाख म्हणजे 300K म्हणजे 3 लाख सबस्क्रायबरची इथे मी जे लिहून घेतलेलं आहे ते समजा तुम्हाला जितके फॉलोअर्स असेल किंवा सबस्क्रायबर असेल ते दिसेल तुम्हाला एडिट टेक्स्टवरती टच करायचं आहे आणि इथनं जे असेल ते तुम्हाला इथनं लिहून घ्यायचं। तर मी हेच राहू देत आहे मित्रांनो। तर या प्रकारे 13K राहू देत आहे। आणि त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला स्वतःचा व्हिडिओ बनवत असेल तरी इथे तुम्ही यूट्यूब फॅमिली किंवा इंस्टाग्राम फॅमिली लिहू शकता। एडिट टेक्स्टवरती टच करून इथनं तुम्ही बदलू शकता। मी हेच राहू देत आहे। आणि त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला स्वतःचं बनवायचं असेल तर तुम्ही थँक्यू म्हणू शकता किंवा दुसऱ्याला कॉंग्रॅच्युलेशन करायचं असेल तर त्याचं लिहू शकता। मी ते लिहिलेलं आहे कॉंग्रॅच्युलेशन SP दादा। त्यानंतर ओकेवरती टच करून टाकायचं आहे। तर मित्रांनो, ही सेटिंग केल्यानंतर तुम्हाला या प्रकारे वरती दिसेल बिटमार्क बाय, इथे दिसेल ग्रुप 1 आणि बिटमार्क, तिच्यावरती टच करायचं आहे बिटमार्कवरती। आणि त्यानंतर मित्रांनो, काही या प्रकारे होऊन जाईल ते, त्यामुळे काही विषय नाही, तुम्ही बॅक यायचं आहे
आणि एकदा परत आपला तो प्रोजेक्ट आहे तो इथनं इम्पोर्ट करून घ्यायचा आहे, तर बरोबर ते ठीक होऊन जाईल. आणि त्यानंतर मित्रांनो आपल्याला जे डायलॉग ॲड करायचे आहे तर प्लसवरती टच करून सॉन्ग ऐकून घ्यायचं आहे, इमेज आणि व्हिडिओ. आणि मित्रांनो हा जो आपला फर्स्ट डायलॉग मी ॲड करून घेतो. या प्रकारे मित्रांनो हे जे डायलॉग आहे तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहे. हा फर्स्ट डायलॉग ॲड केल्यानंतर या प्रकारे लेफ्ट हँड साईडला मूव्ह अँड ट्रान्सफरवरती टच करून 3 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून याला लहान करून टाकायचं आहे. या प्रकारे परत 1 नंबरच्या ऑप्शनवरती टच करून इथे खाली सेट करायचं आहे. तर या प्रकारे मित्रांनो तुम्हाला सर्व डायलॉग ॲड करायचे आहे आणि बरोबर ते 2 बिट मार्किंगमध्ये ॲड करायचे. याला इथपर्यंत घेऊन या ऑप्शनवरती टच करून घेतो आणि त्यानंतर परत एक ॲड करून दाखवतो प्लस इमेज अँड व्हिडिओ. आणि जो सेकंड डायलॉग आहे मित्रांनो तो ॲड करून घ्यायचा आहे. परत मूव्ह अँड ट्रान्सफर 3 नंबरचा ऑप्शन लहान, परत 1 नंबर आणि इथे खाली सेट. आणि त्यानंतर मित्रांनो परत या प्रकारे सेकंड बिट मार्कवरती यायचं आणि इथनं या आयकॉनवरती टच करून इथनं समोर घेऊन टाकायचा. तर मित्रांनो सर्व मी ॲड करून घेतो. ओके, तर मित्रांनो मी सर्व डायलॉग या प्रकारे सॉन्ग ऐकून ॲड करून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इथे समोर यायचं आहे. इथे समोर आल्यानंतर मित्रांनो हा जो इमेज आहे तुम्हाला इथे खाली स्क्रॉल करत घ्यायची. इथे तुम्हाला इमेज दिसेल परत. तर मित्रांनो इथे तुम्हाला तुमच्या चॅनलचा किंवा इंस्टाग्रामचा इमेज ॲड करायचा आहे. तो ॲड करण्यासाठी इथे तुम्हाला या इमेजवरती टच करून कलर अँड फिलवरती टच करायचं आहे. या टेक्स्टवरती टच करून इथनं जो इमेज तुम्हाला घ्यायचा आहे तुमच्या त्या फोल्डरमध्ये जायचा आणि इथनं तो इमेज घेऊन टाकायचा आहे या प्रकारे. तर मित्रांनो हाच इमेज घेऊन टाकलेला आहे. आणि मित्रांनो त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, इथे आपण जे लिहिलेलं होतं ग्रुप 1मध्ये 300K आणि यूट्यूब फॅमिली कॉंग्रॅच्युलेशन त्या इथं आलेलं आहे. आणि त्यानंतर तर मित्रांनो तुम्हाला यायचं आहे इकडे समोर. आणि मित्रांनो हे जे आपण आत्ता डायलॉग लेअर ॲड केलेला आहे त्याला आता आपल्याला शेक इफेक्ट द्यायचा आहे. तर आपण हा जो इमेज ॲड केलेला आहे स्क्रीनशॉट तिच्यावरती टच करायची, इफेक्टवरती टच करून हे जे मित्रांनो तुम्हाला इथनं हा जो खाली जी दिसत आहे तुम्हाला इफेक्ट क्लोज स्कॅन मोशन ब्लर, तर त्यासमोरील मित्रांनो हा जो डोळा आहे त्याच्यावर जी आडवी रेष आहे ती काढून टाकण्यासाठी डोळ्यावरती टच करायचं आहे. आणि प्रत्येक इफेक्टचं जी आडवी रेष आहे ती म्हणजे अनेबलचं इनेबल करून घ्यायचं आहे. त्यानंतर मित्रांनो इथनं इफेक्टवरती त्या अगोदर तुम्हाला इथे फ्लिकलरचा जो आहे जो इफेक्ट आहे तिच्यावरती त्या डोळ्यावरती एकदा टच करायचं आहे आणि 3 डोळ्यावरती टच करून कॉपी इफेक्ट करायचं आहे. आणि परत हा जो डोळा आहे तो बरोबर जसा होता तसा करून टाकायचा आहे. आणि बाकी आपले हे जे डोळे जसे होते तसे करून टाकायचे या प्रकारे, म्हणजे डिसेबल करून टाकायचे बाकीच्या इफेक्टचे. आणि त्यानंतर मित्रांनो तुम्हाला यायचं इकडे आपले डायलॉग लेअर आहे तिच्यावरती यायचं तुम्हाला इथे आणि सर्व PNGsला आपला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर मी पटापट पेस्ट करून घेतो. ओके, तर मित्रांनो सर्व डायलॉग PNGला इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. त्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला दिसेल CN बॉर्डर PNG तिच्यावरती लॉंग प्रेस करायचं आणि ती सर्वात वरती घेऊन टाकायची आहे. या प्रकारे ते सर्वात वरती घेऊन टाकल्यानंतर सेटिंगच्या बाजूला तुम्हाला शेअरचा आयकॉन दिसेल तिच्यावरती टच करायचं आहे. इथनं फ्रेम रेट रिझोल्युशन तुमच्या सोयीनुसार ठेवून एक्सपोर्टवरती टच करून टाकायचं आहे. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढं व्हिडिओनंतरच्या व्हिडिओमध्ये तोपर्यंत जय हिंद जय महाराष्ट्र. ही लाईन पूर्ण झाल्यानंतर तुमच्या समोर ऑप्शन आहे सेव्ह टू गॅलरीवरती टच करून टाकायचं आहे.